महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठाच्या वतीने द्विस्तरीय शिवगान स्पर्धा 2021 चे आयोजन करण्यात आले आहे। त्या अंतर्गत उत्तर रायगड जिल्हा स्पर्धा मंगळवारी पनवेलमध्ये झाली। या स्पर्धेत जिल्ह्यातील स्पर्धकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। या स्पर्धेचे महापौर डॉ कविता चौतमोल यांच्या हस्ते उद्घाटन झाले। स्पर्धेला उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर आणि सभागृह नेते परेश ठाकूर यांनी सदिच्छा भेट दिली। महाराष्ट्र प्रदेश भाजपा सांस्कृतिक सेल प्रदेशाध्यक्ष शैलेश गोजमगुंडे यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात ही स्पर्धा होत असून भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्यात स्पर्धा आयोजित करण्यात आली। या स्पर्धेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरील पोवाडा, पाळणा, शिवस्फूर्ती गीत, आरती, ओवी, ललकारी, अभंग आदी प्रकारच्या गीतांचा समावेश होता। या प्राथमिक फेरीतील विजेत्या स्पर्धकांना 19 फेब्रुवारीला सातारा येथील अजिंक्य तारागड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत स्पर्धक म्हणून संधी मिळणार आहे। या स्पर्धेतील वैयक्तिक गटात 63 स्पर्धकांनी तर सांघिक गटात 9 स्पर्धक संघांनी सहभाग घेतला आहे। कोरोना संदर्भातील सर्व नियमांचे पालन करून होत असलेल्या या स्पर्धेत यावेळी स्पर्धकांनी एकाहून एक सरस सादरीकरण केले। तसेच यावेळी भरतमुनी जयंतीनिमित्त मुग्धा दातार यांचे व्याख्यान सादर झाले। खांदा कॉलनी येथे सिकिटी महाविद्यालयात झालेल्या या स्पर्धेला भाजप सांस्कृतिक प्रकोष्ठ सहसंयोजक संचित यादव, सुनील सिन्हा, कोकण प्रांत संयोजक राहुल वैद्य, कोकण विभागीय सहसंयोजक दीपक पवार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पनवेल शाखेचे प्रमुख कार्यवाह श्यामनाथ पुंडे, भाजप सांस्कृतिक प्रकोष्ठ उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, गणेश जगताप, संजीव कुलकर्णी, अमोल खेर, साईचंद्र निकाळजे, अथर्व गोखले, निखिल गोरे, श्वेता कुलकर्णी, यामिनी दामले आदी उपस्थित होते। मी सर्वांना खूप शुभेच्छा देते की अतिशय आगळा वेगळा असा कार्यक्रम गेले मागचे वर्ष आपण बघितले की कोरोनाच्या काळामध्ये मला वाटते मार्च नंतर कुठल्याही प्रकारचे सांस्कृतिक असतील किंवा कुठल्या प्रकारचे कार्यक्रम कुणालाही करता आले नाही। जे जे कलाकार असतील किंवा कलाप्रेमी असतील मला वाटतं ह्या सर्वांना एक वर्ष घरात कोंडल्यासारखं झालं असणार आहे आणि आता ह्या एक वर्षानंतर आपण पुन्हा आपली कला दाखवण्यासाठी सज्ज झालेला अतिशय उत्साही वातावरण या वर्षी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे। मागच्याच 8-15 दिवसापूर्वी फुंडे सर आणि यांच्या वतीने आपण बघितलं की अटल करंडक ही 7वी राज्यव्यापी स्पर्धा इथे आयोजन करण्यात आली होती नाट्यगृहामध्ये आणि त्याचा प्रतिसाद बघता आम्हाला असं वाटलंच नाही की का मागच्या महिन्यापर्यंत कोरोना होता आणि त्याची लस उपलब्ध नव्हती एवढी चांगली स्पर्धा ही आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आली। एवढा सुंदर प्रतिसाद होता एवढ्या एकांकिका आल्या 70 च्या वर एकांकिका येऊ त्यात कसं सिलेक्ट करायचं आणि त्या कशा घ्यायच्या आणि त्यातही सिलेक्ट करून एवढा उत्तम प्रतिच्या एकांकिका आम्ही बघितल्या आणि त्यांना सादरीकरण करताना आम्ही बघितलं की कलाकार मंडळी जे असतात ना ते सगळं विसरून जातात त्यांची कला आणि त्यांचं जे गुण असतात त्याच्यामध्ये केवळ ते आम्ही कसं दाखवू शकतो आणि त्यांना आनंद मिळतो त्याबद्दल मी कलाकारांचं खरंच कौतुक करते आणि आजच्या शिवगान स्पर्धेच्या निमित्ताने आपण छत्रपती शिवाजी महाराजांना एक वंदना आज आपण देणार आहोत। येत्या 19 तारखेला आता मुंबई दिव्य असा कार्यक्रम सातारा येथे होणार आहे आणि त्यासाठीच आजची पहिली आपली फेरी आहे आणि म्हणून आज ते आपण जमलेलो आहोत। सर्व स्पर्धक आणि इथे भाग घेणारे मला वाटते स्पर्धक म्हणण्यापेक्षा एक कलाप्रेमी उत्साही आणि आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा आदर्श ठेवणारे व्यक्ती आज इथे सगळे उपस्थित आहेत। सर्वांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा। नक्कीच मला वाटते स्पर्धेत इथे भाग घेणारे सगळे स्पर्धक आणि अजिंक्यताऱ्यावर जाऊन त्यांना त्यांचं स्वतःची कला दाखवण्यासाठी वेळ द्यावी याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देते।